This is Faka, and after Faka it becomes Kaju. So this is Kaju Bhagwati. ये सरड्या तुझ्यासारखे लोक माझ्या आयुष्यात आहेत. बड़ वो क्या लिखा है बड़ उसके ऊपर नवराष्ट्र सन्मान सोहळा 2023 हा कुडाळला आयोजित केलेला होता आणि त्यासाठी आम्हाला लवकर पोहोचायचं होतं त्यामुळे आम्ही फ्लाइटने गोव्याला उतरलो. बक्स कैसा लग रहा है तुझे कुडाळला के? नाइस. क्या देखा? अंधेरा. ड्राइवर सही था ना? प्रदीप से भी बेहतर. मस्त चलाता है वो बंदा एकदम. मुझे वो फ्लाइट की फील आई एकदम. फ्लाइट की नहीं आई, इतने बार मेरा सर पटक पटक के सूझ गया, नींद खुल गई. चलो रात्री आम्ही जवळपास 2 वाजता हॉटेलला पोहोचलो होतो आणि नंतर पालीसोबत थोडी मजा मस्करी करून मग झोपलो. ग बाई जा कुठेतरी. नंतर आता आम्ही ज्या कामासाठी आलो आहे म्हणजे नवराष्ट्र सन्मान सोहळा तिथे आता जातो आहे. रेडी होऊ पटकन आणि निघू. झोप तर झालेली नाही आहे कारण सकाळी सकाळी आंब्याच्या ऑर्डर्स हे ते आलो होतं. आणि पहिल्यांदा म्हणजे मला असं एका मित्रानेच रील पाठवलं होतं की तुमचा जर बिझनेस असेल आणि तो तुमच्याशिवाय तुमच्या प्रेझन्सशिवाय चालत नसेल तर तो बिझनेस नाही आहे, तीसुद्धा एक नोकरीच आहे. जर तुम्ही तिथे नाही आहात आणि तरीसुद्धा तुमचा बिझनेस चालतो आहे तर तुम्ही त्याला बिझनेस म्हणू शकता आणि स्वतःला बिझनेसमॅन म्हणू शकता. तर आजचा दिवस मी म्हणू शकते की मी बिझनेसमॅन आहे कारण मी इथे आहे पण तिथे सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि सगळ्या ती जी चेन आम्ही हे केली आहे ती स्मूथली रन होते. मलाच टेन्शन होतं त्यामुळे मी सकाळपासून कॉलवरतीच होते. म्हणजे 3 वाजता आम्ही आलो जवळपास, 4:30 वाजल्यापासून माझे कॉल चालू झाले ते सकाळी 6:30 त्याच्यानंतर थोडीशी झोप मिळाली आहे. सांगायचा मुद्दा म्हणजे मी घरापासून 50 किलोमीटरवरती आहे पण मला घरी जाता येत नाही आहे. असं बऱ्याच वेळेला झालं आहे. आत्ता मी दुसरी वेळ आहे जेव्हा मी घरी आले म्हणजे सिंधुदुर्गात आले पण घरी नाही जाते. आता मी त्या इव्हेंटला जाणार आहे आणि त्यानंतर माझ्यासोबत जी माझी मैत्रीण आली आहे ती राजकोटची आहे. सो तिने सिंधुदुर्ग तेवढा बघितलेला नाही आहे तर मला असं इच्छा आहे की मी तिला थोडासा सिंधुदुर्ग काहीतरी पार्ट दाखवते आणि पटकन मग आम्ही रात्री परत मुंबई. मी कुडाळला आले म्हटल्यावरती ख्यातीने पहिली शाळेला दांडी मारली आणि तिला माझ्यासोबत यायचं होतं त्यामुळे तिला पिक करण्यासाठी आम्ही सगळ्यात पहिलं गेलो आणि मग तिथून इव्हेंटला. हॅलो. ये ये. तू कशाला नाही गेलीस तर सांग. कशी भारी आहे कारण तुझी आई कसली भारी आहे, तुला सुट्टी घ्यायला देते. मजा चालली आहे तुझी. प्रसन्न राणे जे नवभारतचे सब एडिटर आहेत ते कंटिन्यू आमच्यासोबत होते आणि खरंच थँक्यू प्रसन्नजी. म्हणजे त्यांनी आम्हाला गोव्यापासून आणायची परत गोव्याला सोडायची सगळी व्यवस्था अगदी व्यवस्थित केली होती. म्हणजे कुठेही आम्हाला असं वाटलं नाही की अरे आता कसं होणार, कुठे जाऊ, कसं शोधू, पटकन पोचायचं आहे, काही नाही, सगळं एकदम स्मूथ होतं. त्यामुळे ह्या प्रोग्रामला येणं मला शक्य झालं. मी त्याच्या प्रेमात पडलं या मालवणी सारखं. स्टेजवर तरी बोलायला नाही तरी मी मालवणीतच बोलतो. तरी मालवणीतच सगळ्यांचा पाठा म्हणून त्याच्या प्रेमात नाही तर काय प्रश्न नाही. आवडती मालवणी सोडून विचारा तिला. तुमची जरा इंटरव्ह्यू मिळेल आम्हाला. शाळा चुकून आली होती. कोणत्या क्षेत्रात तिला बोलके करूया? तुझं नाव तरी सांग. ख्याती. ख्याती कीर्ती. हिची कीर्ती, तुझी ख्याती. शाळा चुकून आली. कुठल्या स्कूलला जाते तू? काय शिकवते तिथे तुमच्या मॅडम? बोलतेस का? व्हॉट इज युअर नेम? व्हॉट इज इन नेम? मराठी प्रभू. अजून प्रभू आहे वरती. प्रभू तेरी ख्याती क्या आहे? ती हसते बसते. काय भरपूर बोलते ती. शांत बसली आहे. उद्योग क्षेत्र, पोलीस प्रशासन अशा सर्वच क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या नवरत्नांचा या ठिकाणी नवराष्ट्रतर्फे नवराष्ट्र सन्मान नवराष्ट्र सन्मान सोहळा 28 मार्च 2023 ला आयोजित केला गेलेला आणि मला बॅक टू बॅक सगळे इव्हेंट्स आणि सगळं असल्यामुळे तिथे पोहोचणं शक्य नव्हतं.
पण फ्लाईटने गेलो आणि लगेच त्या दिवशी निघण्याचंही ठरवलं. म्हणजे ज्या दिवशी प्रोग्राम आहे त्या दिवशी सकाळी तिथे तो प्रोग्राम झाल्यानंतर लगेच परत गोव्याला जाऊन गोव्यावरनं फ्लाईट पकडून मुंबई, असं सगळं ते ठरल्यामुळे तिथे जाणं मला शक्य झालं. या सोहळ्याला आल्यानंतर मला असं कळलं की सचिन फुलपगार सर आहेत जे जुन्नरचे आहेत, जनरल मॅनेजर नवराष्ट्रचे, त्यांना मालवणी भाषेबद्दल खूप प्रेम आहे आणि त्यांना ते खूप आवडतं. ते सगळ्यांना सांगतात की तुम्ही मालवणीमध्येच बोला. तर कुठेतरी मालवणी भाषेमुळे मिळणारा मला हा सन्मान जो आहे आणि त्यामुळे लोकांना आवडणारी मालवणी भाषा जी आहे ती खरोखर मला कधी कधी वाटतं की मी चांगलं काम करते. म्हणजे लोकांच्या मनात मालवणी जागवण्याचं आणि मालवणीचं प्रेम वाढवण्याचं काम जर माझ्याकडनं झालंय तर ती खूप चांगली गोष्ट आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. कसं माणूस किती मोठं झालो ना तरी त्याने आपली जागा सोडायची ना. छोटस उदाहरण, आपण गणेशोत्सव मोठ्या जोरात चालू करतो कारण आमचं तो म्हणजे आपला आराध्य दैवत आहे गणपती बाप्पा. आणि कोकणाचा गणेशोत्सव म्हणजे कोकणी माणसाचं एक वैशिष्ट्य आहे, त्याच्या खिशात 2 रुपये नसतील, तो कर्ज काढेल पण गणेशोत्सव साजरा करेल असं आपलं कोकणी माणूस. मुंबईत असून एक जोरात उत्सव चालू होतो तर मंडळा कसा ठरलेला की आपण 2.5 लाखाचा गणपती आणला. 2.5 लाखाचा गणपती म्हणजे साधारणपणे 2.5 हजाराचं तरी होती होईल. ते हे म्हणाले नाही नाही आपण 25 हजाराचं आणतो. उंदरा वाढला, आपली किंमत वाढली. टेम्पो सजलो, त्या टेम्पोत गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना झाली, बाजू उंदीर बाबाची झाली. उंदीर बाबा म्हणालो ह्या सगळ्या माझ्यासाठीच चालला. बेंजोवाल्याने वाजव सुरुवात केल्याने आणि जसं टेम्पो निघालो रॉक नाचत उंदराचे मिशी असे उभे झाले. म्हणाले माझी मिरवणूक चालू आहे. मिरवणूक काढत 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 ते एका हॉलमध्ये येते. त्या हॉलमध्ये गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केलेली आणि त्याच्या पायाकडे मूषक म्हणजे आपल्या गणपती बाप्पाच्या पायाकडे उंदीर बाबाची प्रतिष्ठापना केली. म्हणाले माझ्यासाठी एवढं मोठं मंडप उंदीर एकदम खुश. मग पूजा सुरू झाली, आरती सुरू झाली. गणपती बाप्पा कोवळतं, रुद्राकडे कोवळतं. गणपती बाप्पा 21 मोदक, उंदरात 5 मोदक. अरे माझ्यासाठी सगळा चालला. आणि म्हटलं आपले माझ्यासारखे पोरगे नाचायला लागले, बेंजो वाजायला लागलो, उंदीर बाबा पण नाचायला लागले जोरात. नाचता नाचता टुंक उडी मारली, बिभान झाले ना ते. उडी मारल्याने शेजारच्या घरातल्या बाईच्या पिठाच्या डब्यात जाऊन पडली. ती सकाळपासून आधीच कंटाळली ती, तर पीठ चाळ लागला मला त्यांच्या बरोबर पटला ना. उंदरा बाहेर काढले, लाटलो वगैरे ठोकूक सुरुवात केले. सोडा सोडाचे करून तयार पाहिजे ते मोठं करून होईल. म्हणून काय झाला आता बरोबर सगळा पीठ खराब केलाय. तो म्हणून थांब त्याने उचलले, छत्ते पकडल्या, घरघर फिरल्या, फेकून दिल्या. तो परत जाऊन त्या मंडपात उंदीर बाबा बरोबर जाऊन गणपती बाप्पाच्या पायाकडे पडलो आणि बघू लागलो. तर लोक सगळे पाया पडतो. तेव्हा त्याच्या असं लक्षात दिला जागा सोडायची नाही. ज्या माणसाने जागा सोडल्या छोटी छोटी गोष्टी असतात. मी परवा एका कार्यक्रमात गेलं तर मी म्हटलं जे राजकारणी असतात नाही मला टेन्शन येतं. टेन्शन आहे आजूबाजूच्याचं. छोटंसं उदाहरण, वाटीत असतो तो चमचा आणि वाटीत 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 जातो तोही चमचा आणि वाटीत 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 खाली करतो तोही चमचाच. तरी सुद्धा वाटीला प्रिय असतो तो चमचा. काही चमचे चांदीचे असतात तर काही ठिकाणी चमच्यांची चांदी असते. त्या स्टेजवरती जाऊन मालवणी बोलताना वापरायला त्या भारी वाटतं. म्हणजे कसं मी जाऊन चांगल्या चांगल्या हॉटेलवर
ते नवराष्ट्र सन्मान सोहळ्यात मला सन्मान देण्यायोग्य समजल्याबद्दल मी नवराष्ट्रचे मनापासून आभार मानते की हा पुरस्कार तुम्ही मला दिलात आणि मला तिथे बोलवलं आणि जो सन्मान आणि जे आदरातिथ्य मला मिळालं त्याबद्दल मी तुमची शतशः ऋणी राहीन. आणि हा सगळा सन्मान सोहळा संपल्यानंतर मला निघायचं होतं ते म्हणजे भगवतीला मला कोकण दाखवायचं होतं. अगदी 3-4 तासाचाच वेळ आमच्याकडे होता. ते इथे आम्ही मस्त फोटो वगैरे सगळ्यांसोबत काढले आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. आईच्या बँकेतनं सांग फोन करून पैसे भरायला. खातं आहे ना तुझं इकडे? खातं चालतं ना तुझं इथे? तू नेहमी येते ना? कधी तरी सांगू तो आईला सांग पैसे भरायला. हा आमचे सगळ्यांचे भरेल ना आई? आईकडे खूप पैसा आहे बँकेत. सारस्वत बँकेत खूप पैसा आहे. सांग आईला. कैसा लगा? अच्छा है ना? अभी बनाएगी ना सेम? हाँ. मुंबई में बोला ना मुझे गुजराती आंटी ला चिकन खायला घातलं. महाराष्ट्र कोकणीच आहे तो. वैभववाडीच आहे. बाटली ती आता सांगत होते ते काका तुझी आई बँकेत काम नाही करत. बरोबर बोलले. कळलं काय? कुठे गेली? आम्हाला आत्ताच त्या काकाने सांगितलं हिची आई बँकेत काम नाही करत आणि आम्हाला पटलं. आम्हाला तू रस्त्यातच मिळाले हिची आई. खर तू जात का घराकडे? तू काय टाकू? मी हिला घेऊन जाऊ. तू जाते? हा बेस्ट. चलो चालली. हो संध्याकाळी चाल. अंकिताला वैष्णवीला भेटायचं. नंतर येते. बाय बाय. पाहुणे आलेत आमचे गुजरातवरून. असा दे 7 किलो फक्त गोड देवा. कापून दाखव मग मी येऊन जाते. नाहीतर जाऊन गुजरातला सगळ्यांना सांगेल खराब कलिंगड खायला घातलं म्हणून. हो मोदींकडे डायरेक्ट कंप्लेंट करीत. 3 तासात तुका मी कोकण दाखवते. 3 तासात 2 ते 3 तासात घे बघ. खाऊ दे. टेस्ट भी तू ही कर. हा मी करते. काय कापशी बिपशी तुकडे जातील हाताचे. हां बोल. ज्यादा मीठा नाही आहे बट सही आहे. खाने हैं? थैंक यू भाई. कितना? 170. ये क्या है पता है? काजू नहीं. दिस इज फका. व्हाट? तू किधर है पता है? आगरा. नहीं आगरा में है तू? नहीं तू हम चाहे आगरा था सर. मैं गोवा में हूँ. ब्लैक पेपर नहीं मिरिया. क्या है वो? नटमेग. गब्बस जायफल है वो. जायफल जायफल. नटमेग बोंडो तो क्या? बोंडो क्या होता है? नारियल का है रे वो. वो हिरव्या कोकम याचा मगे रतांबो जातो रो. कळला? आणि रतांबो मगे सोला जातली कोकम. चल बस जरा चल पुढे. क्या नहीं है? देख आम के ऊपर क्या है बता. ये क्या है? ये तो सड़ गया. सड़ नहीं गया तो हुमले थे. हुमले? हाँ हुमले. क्या हुमले? क्या बोली? बेली. बेली इसमें तमाल पत्री. बेली तमाल पत्री है वो. कोकोनट है. कोकोनट बीटल. बीटल बीटल नट जो भी बोल उसको बोलते हैं बेड़ो. सुपारी. बेड़ो. सुपारी. बेड़ो. सुपारी. बेड़ो. क्या? सूखा हुआ पत्ता. पोयती. पोय सूखा हुआ पत्ता नहीं तो पोयती.
मस्त काजू बोंडू ही काज का असा करायचा का टाकून द्यायचा ह्याचे पैसे कमवायचे श्रीमंत असे हुमले ये चिटियो का राजा हाँ. उसका उसका नाम हुमले है हुमले हाँ हमारे इधर हुमले होता है वो वो चीटियों का राजा है तेरे यहाँ पे बहुत कुछ होता है बेटा हाँ. हमारे यहाँ पे कुछ नहीं होता हाय गाइस अनु देख डर गए मुझसे देखा इसको बोलते हैं डर तर अशा प्रकारे भगवतीला मी सुपारीची झाडं दाखवली आंब्याची झाडं दाखवली जायफळची झाडं दाखवली मिरी दाखवली कोकम दाखवलं सगळं काजू वगैरे सगळी फळं तिला दाखवली की कसं काय असतं आमच्याकडे काय आहे नारळ कसे लागतात काय सगळ्याची तिला कल्पना देऊन नंतर मग तिला रिटर्न मुंबईला घेऊन आले सो बॅग्स दिस इज फाका अँड आफ्टर फाका इट बिकम्स काजू सो दिस इज काजू भगवती अँड दिस बोंडू यू हॅव टू रिमूव्ह लाईक दिस और ये काजू से हम पैसा कमाते चल हाँ भगवती अभी खा रही है काजू उसको मैं सिखा रही हूँ कैसे काजू को खाया जाता है सो भगवती इसको काट पहले उस पर मीट मसाला डाल काट दे काट डाल भगवती दिस इज हाउ यू डू इट हाँ चला घेऊन येते मी तो शिकेल पण तो त्या काकीला शिकवेल नंतर इसको ना ऐसे निकालो आप मैं बताता हूँ हे सरड्या तुझ्यासारखे लोक माझ्या आयुष्यात आहेत पण तुझा एकच रंग आहे त्यांचे खूप आहेत कळलं काय रे सरड्या सुडियो तो कैसा था तेरा ट्रिप नाइस अच्छा लगा यस थैंक यू फाका कैसी लगी तुझे फाका मुश्किल से से काजू काजू से काजी और अब तू फको बोल रही है आम्हाला खूप लेट झालाय आणि भगवती कुठे फिरून आली माहिती का आग्रा मध्ये ती सिंधुदुर्गात आग्रात जाऊन आली आग्रा में जाके आई ना तू बता दे उसने बहुत एंजॉय किया है आग्रा में सो इफ यू वांट टू कम टू आग्रा प्लीज विजिट वालावलकर बीच रिसॉर्ट तर अशा प्रकारे आमची ही छोटीशी कोकण ट्रिप संपली आम्ही रात्री 11 वाजता एअरपोर्टला पोहोचलो घरी येईपर्यंत 1 वाजला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे आंब्याच्या ऑर्डर्स चालू झाल्या कारण महिना आहे मार्चचा तर आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये बाय बाय